नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य सूर्यवंशी आणि स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आधीच्या व्हिडिओला खूपच चांगला प्रतिसाद दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. दुपारचे 4 वाजलेले आणि आमचा प्लॅन ठरला. जवळपास 10 ते 1 किलोमीटर अंतरावर एक टेकडी होती. मेन उद्देश हाच होता की तिथून दिसणारा सूर्यास्त आम्हाला पाहायचा होता. आम्ही सगळी उत्साही मंडळी तयार झालो आणि टेकडीच्या दिशेने कूच करू लागलो. खरं तर आम्ही आलेलो सूर्यास्त पाहण्यासाठी, शांततेसाठी, पण आमचा संपूर्ण वेळ रील्स काढण्यातच गेला, तेही ड्रोन मारतात. Hola, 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 दिल तेरा अब होइला, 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 दिल तेरा अब होइला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही घरातली सगळीच मंडळी निघालो पुणस या गावी. बाकीची मंडळी कारमधून आणि मी आणि आमचे मेवणे बंधू बाईक घेऊन निघालो. खरं तर पुणस हे गाव हे आमच्या वहिनींचे माहेर. आणि तिथे जाण्याचे आमचे मुख्य कारण म्हणजे तुळशी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी असलेली गावची जत्रा. थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचलो. लाल चिरांचे बांधकाम, अंगण, कौलारू घरं आणि आजूबाजूला दिसणारी नारळ आणि आंब्यांच्या गर्द झाडी हे सगळं पाहून मन खूप प्रसन्न झालं. घराच्या आतमध्येच आम्हाला बाईक पार्किंगसाठी स्पेशल अशी जागा दिलेली. काय चालवतोय? काय चालवतोय तू? चालू कर. नाही चालेल. चावी कुठे? किचन. चिचिंग? किचन. चिकन? किचन. बरं. त्यानंतर मस्तपैकी जेवणावर ताव मारला आणि दुपारी आराम करण्याऐवजी परत आम्ही भटकंती करायला निघालो, इथेच कुठेतरी जवळपास.
कोणी यावं आणि इथल्या निसर्ग राजाचे दर्शन घेऊन हरवून जावं असे हे ठिकाण. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग रात्रीचं जेवण करून आम्ही पोचलो श्री स्वयंभू मंदिर नवलाई देवी मंदिराजवळ. आजूबाजूच्या गावातून बरेच भक्तगण दर्शनासाठी येतात. आम्ही सुद्धा दर्शनासाठी रांगेमध्ये उभे होतो. आता त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते याबद्दल थोडंफार जाणून घेऊया. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने खडतर तप करून ब्रह्मदेवाकडून शत्रूंपासून भय राहणार नाही असा वर मागून घेतला. या वरामुळे उन्मत्त होऊन तो सर्व लोकांना व देवांनाही त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराची 3 नगरे असून त्याला अभेद्य तट होता. त्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येईना. देवांनी भगवान शंकराची अखेर प्रार्थना केली. तेव्हा शंकरांनी त्याची 3 नगरे जाळून त्याला ठार केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे तिला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाऊ लागले. या दिवशी घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस वेगवेगळ्या प्रकारची दुकानं लागलेली दिसतात. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, खाद्यपदार्थ आणि अजून बरेच काही. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे पालखी नृत्य. अक्षरशः देवाला आपल्या खांद्यावर कशा प्रकारे नाचवतात ते आपल्याला बघायला मिळतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत, आपल्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत टेक केअर.